with a few short reflections on communication and the transmission of the teachings. तर मी इथे काही बुद्धांच्या ज्या शिकवण आहेत त्या तुमच्या समोर कशा कम्युनिकेट करता येतील, कशा पोचवता येतील त्याबद्दल मी तुम्हाला काही थोडक्यात सांगणार आहे. I remember as a student, school student, before becoming a monk, reading a quote from the great Russian writer Chekhov. मी माझ्या भिक्खू जीवनाच्या आधी जेव्हा शालेय जीवनात होतो तेव्हा मला आठवतं की मी रशियन ऑथर चेखव यांचे काही शब्द माझ्या कानावर पडले आणि ते मला आता पण आठवतात. And he wrote to his brother, I am sorry to write such a long letter. I did not have enough time to write a short one. मला एवढं मोठं जे पत्र आहे ते लिहायचं धाडस आलं, पण मला छोटं लिहिताना त्रास होत होता. So sometimes in the Dhamma transmission, I think the monks, we are guilty of writing the long letter, even though we have enough time to write a short letter. जेव्हा आपण जास्त मोठं लिहितो तेव्हा आपल्याला वाटतं की आपल्याकडे शॉर्ट लिहिण्यासाठी, छोटं करण्यासाठी वेळ फार कमी असतो, पण तरी सुद्धा आपल्याकडे तो वेळ असतोच. What I mean by that is that the Dhamma teachings are so clear and so direct that we obscure them when we make them too long-winded and complicated. धम्म शिकवण ही प्रत्यक्षात एवढी सरळ आणि डायरेक्ट आहे, प्रत्यक्ष आहे की आपण त्याला समजवण्यासाठी ज्या भाषेचा किंवा शब्दांचा प्रयोग करतो तर त्याच्यामुळे ते आणखीन जटिल होत जाते. So the truths that the Buddha discovered are timeless, but the expression of them and the way that we adapt to the cultural norms, the culture we find ourselves in, the people, the groups of people, the individuals that we talk to, we must be flexible and adaptable. बुद्धांची शिकवण ही वेळेच्या बंधनात अडकणारी नाही. त्याचप्रमाणे हे प्रत्येक कल्चर किंवा संस्कृतीमध्ये जाऊन प्रत्येकाशी बोलू शकते आणि त्यामुळे त्या वेगवेगळ्या संस्कृतीमध्ये हिचं आपलं प्रदर्शन आपण पाहायला मिळतं. So the teachings of the Buddha are so simple, but we find it difficult because our minds have no training in simplicity. तर बुद्धांची शिकवण ही एवढी सरळ आणि साधी आहे, पण आपलं मानसिक जी अवस्था असते त्याची एक बैठक नसल्यामुळे, त्याला एक प्रकारचं शिक्षण किंवा ट्रेनिंग नसल्यामुळे आपल्याला ती सरळ दिसत नाही. So give an example. The Buddha says, if we attach to things a lot, we suffer a lot. If we attach to things a little bit, we suffer a little bit. If we don't attach to things at all, we don't suffer at all. उदाहरण द्यायचं म्हटलं की तथागत म्हणतात की एखाद्या गोष्टीविषयी आपल्याला अप्रतिम असं अट्रॅक्शन किंवा प्रेम जुळलं तर त्या गोष्टीमुळे दुःख उत्पन्न होतं. जर गोष्टीमुळे त्या गोष्टीला आपण डिटॅच झालो तर दुःख उत्पन्न होत नाही. हे ओळख किती साधा आणि सोपं आहे. So what could be more direct? It's a very portable teaching. You don't need to be in a temple or in a forest or a cave to put this teaching to the test. ही किती
पोर्टेबल, म्हणजे ज्याप्रमाणे आपण कोणती पोर्टेबल गोष्ट घरात घेऊन येतो त्याचप्रमाणे ही किती पोर्टेबल गोष्ट आहे की बुद्धांनी तथागतांनी एवढ्या सुंदर पद्धतीने धम्मश विश्लेषण केलं आहे. आपल्याला त्याच्यासाठी खूप मोठ्या अशा डोंगरावर असलेल्या विहारामध्ये जायची गरज नाही. But we have to be clear about the terms that we use, because even if we use quite simple terms, we cannot assume that our understanding of the meaning of that term is the same as the understanding of the audience. कधी कधी काही शब्दांच्या आकलनामध्ये आपण पडतो आणि काही शब्द फार क्लिष्ट असतात, पण त्या शब्दांचा प्रयोग जो आहे तो आपण आणि फार सोप्या पद्धतीने असा केला तर आपल्याला तथागतांची शिकवण सुद्धा त्याचप्रमाणे सोपी आणि सरळ दिसू शकते. तर हे शब्दांचं प्रयोजन जे आहे ते आपल्याला कळायला हवं. For instance, the term attachment or the term letting go. What does that mean, to let go? याप्रमाणे लेटिंग गो इंग्रजीमध्ये म्हणतो आणि मराठीमध्ये कोणी सांगू शकेल? So सोडून द्या, जाऊ द्या. नाही, मला नाही वाटत. तर लेटिंग इट गो हा फ्रेज आपण असाच राहू देऊ आणि याच्याविषयी भंतेजी सांगतीलच. पण लेटिंग इट गो हे एवढं सोपं असं समीकरण आहे की जे आपल्यापासनं जाणार आहे त्याला जाऊ द्यायचं. तर ह्या सिंपल शिकवणीमधने सुद्धा आपल्याला तथागताची धम्माची जी परियोजना ती माहीत होऊ शकते. So, my teacher taught me that letting go is not letting go of the action itself, but letting go within the action. आता वेनरेबलांनी जे सांगितलं ते सगळ्यांनी ऐकलं, पण मी परत एकदा सांगतो. लेटिंग इट गो हे माझे जे गुरु होते त्यांनी मला सांगितलं आणि मला असं वाटलं की बाहेरच्या गोष्टी ज्या आहेत त्या सोडून देणं म्हणजे लेटिंग इट गो. पण नंतर मला कळलं की आतमधल्या गोष्टी सुद्धा काही सोडायच्या आहेत. लेटिंग इट गो. So people will understand this teaching of letting go to mean when you have some problems and some difficulties, some stress, let it go may just mean give up, stop doing that thing. तर साध्या भाषेत सांगायचं म्हटलं आतमध्ये आपले काही प्रॉब्लेम्स आहेत, काही टेन्शन्स आहेत आणि त्यांना सोडून देणं, तुझा आता बाबा असं म्हणणं म्हणजे लेट इट गो, लेट इट गो. But what the Buddha was pointing to was letting go of the self, of the me and mine that arise while we are fulfilling our responsibilities or our duties. We don't let go of the responsibility, but we let go of the sense of me and mine. तर तथागतांच्या शब्दात म्हणायचं मग आपण असा विचार केला की लेटिंग गो म्हणजे ज्या जबाबदाऱ्या आहेत त्या सुद्धा सोडून द्यायच्या. तर तसं नाही. जबाबदाऱ्या ज्या आहेत त्या आपण पार पाडायच्या आहेत, पण काय सोडायचं आहे तर ते जे मी पण आहे, जे मी पण आपण फिक्स करून ठेवलं आहे ते मी पण सोडणं म्हणजे लेटिंग गो. So me and mine are not part of nature. This is something we create out of ignorance. मी माझं विश्व हे काही नेचर नाही किंवा
निसर्गाने तयार केलेली गोष्ट नाही. ते मी तयार केलेलं आपलं जे विश्व आहे, मी माझं, हे मी आपल्याच अंडरस्टँडिंगने किंवा आपल्या समज, माझी जी समज आहे त्याच्याने मी ते तयार केलेलं आहे. ते निसर्गाने तयार केलेलं नाही. So for example, if you attach to your opinion or your belief, and then you become part of it. You and your opinion become one thing. And so when somebody criticizes your opinion, it's not just your opinion. You feel like they're criticizing you also. And so suffering arises because you create my opinion, my belief. तर त्याचप्रमाणे मी पण जेव्हा तयार होतं त्याच्यात आपले मतं तयार होतात. हे माझं मत आहे, हे माझं ठाम मत आहे, आणि त्या मताला कोणी विरोध दर्शवला तर आपल्याला दुःख होतं. तर हे जे मत आहे ते मी स्व तयार करते, माझं विश्व तयार करतंय. ह्या विश्वामध्ये कोणीही येऊन समजा प्रश्न विचारला किंवा त्याला सांगितलं की हे तुझं चुकीचं आहे, तर मला आतमध्ये एका प्रकारची ग्लानी होते, आपल्याला दुःख होतं. So many people are so intent on not losing face, they don't realize they already lose their heart. बरीच लोक जी आपल्याला दिसतात ते आपल्याला फेस त्यांचा जो असतो त्याच्यावरनं आपण अनुकलन करतो, पण बरीच लोक जी आहेत ती हृदयातनं कम्युनिकेशन करायचा प्रयत्न करतात. So in Buddhism, in the Buddhist tradition, we have one unique feature, and that is that we have a technology. We have very clear, direct, precise, detailed, sophisticated method for changing human mind and heart. मग हे भाव जे चेहऱ्यावर आहेत आणि हृदयातनं जे आपल्या ग्लानी आहेत ते दूर करण्यासाठी तथागतांनी आपल्याला एक टेक्नॉलॉजी दिली आहे, एक तंत्र दिलं आहे. आता ते तंत्र हे आपल्याला जाणून घ्यायचं असेल तर ते तथागतांकडे आहे, उपलब्ध आहे. ते फार सोपं आहे. So we all know, what a good person is like, or how we should be, But how many of us can claim that we are the person we think we should be? आपल्याला हे माहित असतं की एक चांगला व्यक्ती हा कसा असायला पाहिजे, त्याच्यामध्ये काय काय गुण असायला पाहिजेत. पण आपण स्वतःला हा प्रश्न विचारला, मी तो आहे का, तर प्रश्नाचं उत्तर कधी नाही, बरेच वेळेस नाही येऊ शकतं. Practically speaking, from the moment we get up in the morning to the moment we go to bed at night, practically speaking, what strategy do we have? What system do we have for moving from who we are now towards our ideal? आता सकाळी उठल्यानंतर ते दिवस दिनचर्या आपण पूर्ण करतो. ह्या कालावधीमध्ये आपल्याकडे काय स्ट्रॅटेजी आहे, काय तंत्र आहे की जे मला अभिप्रेत आहे, जे आयडियल्स आहेत किंवा मी जे चांगला व्यक्ती मला जो अभिप्रेत आहे तो मला बनण्यासाठी असं कोणतं तंत्र मी वापरायला पाहिजे. This is the blind spot for most religions and philosophies. आता हा फार महत्वाचा मुद्दा आहे की हे जे तंत्र जे आपल्याला आपल्या अपेक्षित असलेल्या व्यक्तीसारखं बनवण्याची जी प्रक्रिया आहे ती इतर धर्मांमध्ये कुठेही तुम्हाला दिसत नाही. आणि तोच जो आहे तो एक दुवा जो आहे तो तुटलेला दिसतोय आणि त्याला भंतेजी म्हणतायत
ब्लॅक स्पॉट. ब्लॅक स्पॉट म्हणजे ज्याचं सोल्युशन आपल्याकडे नाही. ब्लाइंड स्पॉट. But this is the central feature of the Buddha Dhamma, the Eightfold Path. This is our technology that we can use to transform our lives, whether we are men or women, we're Asian or European, because this is a technology based upon the timeless truths of the human body and mind. आणि ह्या ब्लाइंड स्पॉटला दूर करण्यासाठी जी टेक्नॉलॉजी आहे ती टेक्नॉलॉजी प्रत्येक व्यक्तीसाठी तेवढीच महत्वाची आहे. तो युरोपियन असेल, आफ्रिकन असेल, इंडियन असेल, नॉन इंडियन असेल, सगळ्यांसाठी ही रेसिपी जी आहे ती फार महत्वाची आहे आणि याच्यासाठी आपल्याला ती जाणून घेणं फार गरजेचं आहे. So religious teachings and virtues have to be fully understood because they are like tools to be used for this transformation. तर धर्माचं प्रयोजन याच्यासाठीच आहे की त्याच्यामध्ये आपल्या जीवनामध्ये आमूलाग्र बदल करण्याची शक्ती आहे आणि हा बदल जो आहे तो आपल्याला त्या तंत्रातनं करता येईल जे तंत्र आपल्याला तथागतांनी सांगितलेलं आहे. To give you an example, in most religions, certainly those that grew up in the Middle East, faith is the most important quality. And in fact, these days we usually use the word religion and faith interchangeably. We can say this religion or this faith. माझी जी घडण झाली सुरुवातीला ती वेस्टमध्ये झाली आणि तिथे धर्म आणि श्रद्धा ह्या दोन शब्द जे आहेत ते एकमेकांच्या सोबत वापरले जातात किंवा अल्टरनेट वापरले जातात. And the more faith you have, the better. आणि जास्त शब्द असेल तर चांगले धार्मिक तुम्ही असू शकता. But in Buddhism we say faith is a tool, something to be used. And so we need to understand what is its purpose, what is its value, what is the danger. पण धम्मामध्ये किंवा तथागतांच्या वाणीमध्ये आपण श्रद्धेला फार मोठं स्थान देतो. पण श्रद्धा म्हणजे आपण त्याला एक टूल जसं वापरतो शेतकरी आपला नांगर ज्याप्रमाणे वापरतो त्याचप्रमाणे हे श्रद्धेचं जे टूल आहे ते टूल वापरण्यासाठी ते आपल्याला सहाय्यक असतं. बौद्ध धर्मामध्ये ह्या श्रद्धेला महत्वाचं स्थान आहे पण याचा उपयोग हा आपल्या जीवनात आमूलाग्र बदल करण्यासाठी आहे. त्याचा टूल वापर आपण करू शकतो. So the value of faith is it clarifies. It makes now your path is clear. So it makes things clear for you. It energizes you. It gives you focus. श्रद्धेचं जे स्थान आहे ते फार महत्वाचं आहे आणि श्रद्धेमुळे तुम्हाला अफाट ऊर्जा मिळू शकते आणि त्या अफाट ऊर्जेचा वापर आपण वेगवेगळ्या विधींमध्ये वेगवेगळ्या कार्यांमध्ये करू शकतो. But the danger is that without wisdom, without critical faculty governing faith, faith can become superstition or fanaticism. जर आपल्याकडे प्रज्ञाचा संचार नसेल तर ही श्रद्धा आपल्याला अंधश्रद्धेकडे ढकलू शकते आणि एक तर आपण अंधश्रद्धाळू होऊ किंवा मग एक फॅनॅटिक म्हणजे माथे फिरू हो. हे दोन्ही गोष्टी ह्या श्रद्धेमुळे पॉसिबल आहेत.
So the Buddha says, on this transformation, on this path of Dhamma, on this education that the Buddha is giving us, one useful, important quality is faith, but you must be careful that you are able to get the benefit from faith, but that you prevent faith from becoming superstition or fanaticism. तर फार महत्वाचं आहे हा धोका आपल्याला लक्षात यायला हवा की तथागतांचं जे प्रवीण आहे श्रद्धेसाठी ते आपल्याला आपल्या जीवनामध्ये आमूलाग्र बदल करण्यासाठी आहे, आपल्याला टोकाची भूमिका घेण्यासाठी नाही. मग ती अंधश्रद्धा असो किंवा मग माथेफिरूपणा असो. I would like to give you a parable or an analogy. These days, I think the world is more disturbed by people who have too much confidence than people who have too little confidence. तर मी तुम्हाला एक समांतर अशी त्या याला उलगडण्यासाठी एक उदाहरण घेतो की काही जणांमध्ये खूप कॉन्फिडन्स असतो, ओव्हर कॉन्फिडन्स, आणि काही जणांमध्ये कॉन्फिडन्सच नसतो. तर हे दोन जे टोक आहेत ते टोक भंतेजी सांगतात. So let's imagine there is a person who is absolutely confident that they can walk in a straight line. They have a goal, they can walk in a straight line. आता आपण एका व्यक्तीचं उदाहरण घेऊ की तो फार कॉन्फिडंट आहे, सुपर कॉन्फिडंट आहे की मी एक ध्येय ठेवलंय समोर आणि त्याच ध्येयावर स्ट्रेट लाईनने चालणार. So let's say we were to put this person to the test. We have an experiment. आता आपण एक्सपेरिमेंट करतोय. आता याला सांगतोय व्यक्तीला तू बाबा आता पुढे जा. So we go to an environment where there are no distinguishing features and impossible to see the sun. Cannot see the sun. मग आपण एका ठिकाणी त्याला घेऊन जातो जिथे सूर्याचा प्रकाश नाही, सूर्य दिसत नाही, अशा ठिकाणी त्याला आपण घेऊन जातोय. And we challenge this person, can you walk all day in a northerly direction without deviation? तर त्याला आता आपण विचारतोय, बाबा आता जा, तुला सरळ चालता येतं का पहा, अंधकार आहे, सनलाईट नाही. And the person says, yes, no problem. Yes, no problem. त्याला काही प्रॉब्लेम होत नाही. And so this man, he walks for 8 hours in a straight line, and then he rests. And the scientists come and see how straight is the line he walks. मग हा व्यक्ती जो आहे हा त्याला काही प्रॉब्लेम नाही, तो चालायला लागतो आणि चालल्यानंतर काही वेळानंतर तो थकतो आणि थांबतो. मग जी सायंटिस्ट लोक आहेत ती येऊन पाहतात की हा बरोबर सरळ रेषेत चालला की नाही. And it turns out he did a fantastic job. He walked for 8 hours in a northerly direction, and he only deviated from north by 1 degree. आणि सायंटिस्ट म्हणतात, ज्यांनी ते ऑब्झर्व केलं ते म्हणतात, क्या बात है, हा सरळ चालला, एकदम सरळ 8 तास चालला, पण फक्त 1 डिग्री जो आहे तो याचं जे आहे ते चालणं जे आहे ते वेगळीकडे होतं. 1 डिग्री त्याचा चेंज होता. So day 2, continue. Can you maintain your standard? He walks 8 hours, and at the end the scientists come and check. Wow, incredible. So straight. Only 1 degree from the path he chose. मग त्याला ते परत जायला सांगतात. परत उठतो तो, परत सरळ रेषेत जातो, 8 तास चालतो. त्याच्यानंतर सायंटिस्ट येतात आणि परत चेक करतात, म्हणतात वाव, म्हणजे ह्या वेळेस सुद्धा फक्त 1 डिग्री डेव्हिएशन होतं. So
he continues in this way. आणि अशा प्रकारे तो एक्सपेरिमेंट पुढे जातो. So after 90 days, he is now walking in the westerly direction. And after 180 days, he's walking in the southerly direction. Because every day is just 1 degree, 1 degree, 1 degree. मग आता भंतेजीने काय सांगितलं कळलं का तुम्हाला? तर त्यांचं म्हणणं असं आहे की सायंटिस्ट लोकांनी हे बघितलं की त्याची दिशाच चेंज झाली आहे. जरी ते प्रत्येक दिवसाला एक डिग्री तो चेंज होत होता, पण 90 दिवसानंतर त्याची दिशा कम्प्लिटली चेंज झाली आहे. तो आता वेस्टकडे चाललाय आणि 180 दिवसानंतर परत चेंज झाली आहे. But subjectively, that man is absolutely convinced he walked in complete straight line. पण त्याच्या अंतरंगाने त्याला सांगितलं की नाही, मी तर स्ट्रेटच चाललोय, मी कुठेही वळलेलो नाही, मी स्ट्रेटच चाललोय. आणि तो एवढा ओव्हर कॉन्फिडंट होता. So I think in most of our lives, there are very few occasions where we make a major mistake, like we intend to go north and we go west or we go south. But what happens in so many people is they feel they're going in a straight line, and suddenly they realize maybe when they're 40 years old or 50 years old, I'm walking in the opposite direction than I intended. आणि हे प्रत्यक्ष आपण पाहतो की सुरुवातीला जेव्हा आपण यंग असतो, आपण एका दिशेने जातो आणि नंतर 40 वर्ष उलटल्यानंतर आपल्याला असं वाटतं, अरे मी तर चक्क रस्ताच वेगळा काढलाय, माझी डिरेक्शनच वेगळी झाली आहे. तर त्यामुळे अशी परिस्थिती उद्भवू शकते. So this is one of the important reasons why a daily meditation practice is so important. Because even if you're 1 degree off, you straighten up every day. त्यामुळे ध्यानाचा जो सराव आहे तो एवढा महत्वाचा आहे की दिवसेंदिवस प्रत्येक दिवशी आपल्याला आपण कुठे चुकतो, 1 डिग्रीने सुद्धा चुकलो तरी ते आपल्या लक्षात येतं. And this inner work is something that nobody can do for you. आणि हे आतलं काम आहे, मनातलं काम आहे. त्यामुळे ते आई वडील किंवा कोणी बाहेरचा व्यक्ती येऊन ते करणार नाहीये, ते आपल्याला स्वतःला करायचं. The fact that we can sit here in such comfort this evening with the electric lights and the amplification and so on is a testament to the progress we have made in the material world. आता आपण इथे बसलोय, ह्या पूर्ण परिस्थितीचा आढावा घेतला तुम्ही. लाईट आहेत, फ्लड लाईट्स आहेत, AC चालू आहे, सगळ्या सुविधा इथे आहेत आणि याच्यामुळे आपण असं म्हणू शकतो की आपल्याला भौतिक सुख हे मिळालेलं आहे. But in the inner world, it's hard to see any progress at all, because people are not applying this technology in a systematic way, consistent and systematic way. People are consistent and systematic in the world outside them, but they throw away their strategies, their systems when they approach their inner world. तर बाहेरचं विश्व जे आहे ते आपण व्यवस्थित सिस्टम मध्ये पद्धतशीर पाहू शकतो, त्याला पद्धतशीर रचू शकतो. पण जेव्हा आपण अंतरंगात पाहतो तेव्हा असल्या कोणत्याच प्रकारचं सिस्टम, स्ट्रॅटेजी, टेक्निक याचा वापर आपण केलेला आहे असं काही दिसत नाही. So there is a role for rationality, but it is not to be. We're not diminishing importance of the rational point of view, the scientific point of view. तर आपल्याला माहिती आहे की रॅशनॅलिटी जो कारण भाव आहे
with with regard to inner matters. So I will give you an example. Somebody says, I was having such a hard time, and then I prayed to my God, or I prayed to this, or I prayed to that, and afterwards, incredible, everything went well. तर बरेचदा काही लोक असं म्हणतात की मी एका देवाला किंवा देवाला नमन केलं, त्याच्याकडे मागणी घातली आणि माझ्या सगळ्या मागण्या पूर्ण झाल्या, आता मी व्यवस्थित आपलं जीवन जगतोय. So is this amazing or not amazing? तर हे चमत्कारिक आहे का नाही? It depends. We need to do some research. So we need a larger group of people, and let's say 100 people or 1,000 people who made this prayer. And then we see 100 people or 1,000 people who got this result. आता हे फार चमत्कारिक आहे, हे होण्यासारखं आहे की नाही, की त्या व्यक्तीचं जीवन हे व्यवस्थित झालं, असं त्या व्यक्तीकडे पाहून बोलणं थोडंसं व्यवस्थित बरं होणार नाही. तर आपण काय करू, आपण किती जणांना असा फायदा झाला आहे, 1,000, 10,000 अशा लोकांचा समूह पाहू, आपण त्याचाच अभ्यास करू. So now we have 4 groups of people. The ones who prayed and got the result, the ones who prayed and got no result, the ones who did not pray and got the result, and the ones who did not pray and did not get the result. अशा प्रकारचे आपले 4 ग्रुप आपण पाहू. त्याच्यामध्ये त्या 1,000 लोकांमध्ये आपल्याला मिळतील. एक, ज्यांनी प्रे केलं, मागणी घातली, देवाला रोज याचना केली आणि त्याचं जीवन सुधारलं, तो असला एक ग्रुप. एक, ज्याने मागणी घातली पण त्याचं जीवन सुधारलं नाही. एक, ज्याने मागणी घातलीच नाही तरी सुद्धा त्याचं जीवन सुधारलं. आणि एक, ज्याने मागणी घातली नाही आणि त्याचं जीवन सुद्धा सुधारलं नाही. अशा 4 गटांमध्ये आपण ह्या सॅम्पल साईजला डिस्ट्रीब्यूट करू. So if we look at these 4 statistics and we see that people who pray get the result, people who don't pray don't get the result, then we think, yeah, this is amazing. But if we find that people who pray get the result, people who don't pray get the result, not so amazing. तर आता ह्या 4 ग्रुपमध्ये 2 ऑब्वियस ग्रुप आहेत, ज्यांनी मागणी घातली देवाकडे आणि त्यांचं जीवन बदललं, आणि ज्यांनी मागणी घातली नाही त्यांचं जीवन बदललं नाही. हे 2 ऑब्वियस आहेत. पण हे 2 वाचलेले जे ग्रुप आहेत, ज्यांनी मागणी घातली त्यांचं जीवन बदललं नाही, आणि ज्यांनी मागणी नाही घातली तरी सुद्धा त्यांचं जीवन चांगल्यासाठी बदललं. तर हे 2 ग्रुप जे आहेत ते आपल्याला प्रकर्षाने तिथे अभ्यास करायला लागतील. Or people that pray, some people get the result and some people don't get the result. If it's 50-50, then not so amazing. मग आता त्या 4 ग्रुपमध्ये आपण आणखी परत डिस्ट्रीब्युशन करूया आणि फक्त एकच प्रश्न विचारूया, तुम्हाला मदत झाली का? तुमचं जीवन आनंदी झालं का? असा प्रश्न विचारला. त्या ग्रुपमध्ये समजा 50% हो म्हटलं आणि 50% नाही म्हटलं तर काही इम्प्रेसिव्ह रिझल्ट आहे असं आपल्याला वाटत नाही. So there is a place for this kind of thought, this kind of analysis in the spiritual world. आणि आपल्या आध्यात्मिक जीवनामध्ये अशा प्रकारच्या एक्सपेरिमेंटला फार स्थान आहे. But it can only go so far. पण हे तेवढंच आहे जेवढी त्याची क्षमता आहे. So in the search for truth, the limitation of the scientific method is that it is limited by the need for measurement. Science can only discover truths that can be measured. तर कार्यकारण भाव हा जो आहे तो आपल्या प्रामुख्याने सायन्समध्ये, विज्ञानात असतो. आणि विज्ञानामध्ये सगळ्यात महत्त्वाची बाब असते मेजरमेंट, मोजणी. तर जोपर्यंत आपण मेजरमेंट करत नाही, जोपर्यंत आपण ती मेजरमेंट व्यवस्थित करत नाही, तोपर्यंत आपल्याला त्या
पद्धतीचा किंवा त्या वापराचा आपल्याला जो आहे आपण ठळकपणे सांगू शकत नाही हे बरोबर आहे की हे चूक आहे. So I would say the conclusion here should be a recognition that science is not a complete tool for understanding reality. It is a very good tool for understanding those aspects of reality that can be measured. तर विज्ञान हे फार महत्त्वाचं आहे. जिथे आपल्याला मेजरमेंट करता येतं ते रूप आपल्याला जाणण्यासाठी सायन्स जे आहे फार सहाय्यक आहे. पण प्रत्येक गोष्ट ही मेजर करण्याच्या पातळीची नसते. त्यामुळे सायन्स सुद्धा एक आपल्याला टूल म्हणून, जसं शेतकरी नागर हा टूल म्हणून वापरतो, तसा सायन्स सुद्धा एकाप्रमाणे आपल्याला टूल म्हणून वापरायला पाहिजे. But what has tended to happen is that scientists or people with a lot of faith in science then say whatever cannot be measured is not real. Whatever cannot be measured is superstition. तर काही सायंटिस्ट असं पण आपल्याला सांगू शकतील की जे आपण ज्यांचं मेजरमेंट करत नाही, ज्यांची गणना होऊ शकत नाही, ते सत्य नाही. काही गोष्टी ह्या मेजरमेंट करण्याच्या पलीकडच्या असतात. तर अशा गोष्टी शक्य आहेत किंवा रिअल आहेत असं सांगणं म्हणजे काही लोकांना असं वाटेल की हे सायन्स नाही. तर काही गोष्टी ह्या मोजू शकतो, काही गोष्टी मोजू शकत नाही. तर मोजू शकत नाही म्हणून त्या सत्य नाहीत असा त्याचा अर्थ होत नाही. And so in this way science can become very similar to a religion. तर अशा प्रकारे हा दृष्टिकोन जो आहे, हा दृष्टिकोन एका प्रकारे हा धार्मिक अंधतेकडे नेणारा सुद्धा दृष्टिकोन असतो. तर विज्ञान त्याप्रमाणे आपल्याला पाहायला पाहिजे की विज्ञान आपण खरंच सत्याकडे घेऊन जाणारं विज्ञान आहे की ते फक्त आपला जो जे विश्वास आहे त्याला वृद्धिंगत करणार आहे. A religion that says only I am right, everyone else is wrong. धर्म म्हणतो की मी राईट आहे, बाकी सगळे चुकीचे. But let's look at some of the things which cannot be measured. The love that you have for your mother. Can you prove that that exists by the scientific method? मंदिरजी म्हणतात, आता आज तुम्ही मला सांगा, तुमचं जे वात्सल्य आहे, आईचं वात्सल्य मुलाप्रती, त्याला तुम्ही एका पर्टिक्युलर मापामध्ये मोजू शकता का? ते टेस्ट आहे का? मग त्याला समजा आपण म्हणत असू की हे सत्य नाही, वात्सल्य असत नाही, मग ते आपल्याला खरं वाटेल का? It's not measurable, but it doesn't mean it doesn't exist. ते मोजता येत नाही म्हणून ते नाही असा अर्थ होईल. So there are huge, very important area of life which science cannot reach, but the technology of the Buddha can reach and understand this other dimension of life. तर विज्ञान हे फार पुढे गेलं आहे आणि विज्ञानामध्ये बरेच एक्सपेरिमेंट होत आहेत. पण काही असे एरियाज आहेत ज्याच्यामध्ये तथागताची टेक्नॉलॉजी ही आपल्याला पूरक ठरू शकते. त्याच्यामुळे आपल्याला बरंच काही उपलब्ध करता येऊ शकतं. Samadhi is the stability of mind which comes about through the consistent, uninterrupted flow of mindfulness. बंतेजींनी फार मोठा विषय हातात घेतला होता. ते म्हणतायत की समाधी म्हणजे आपलं जे चित्त आहे, जे चंचल आहे, त्याला स्थिर करण्याची एक पद्धत आहे. आणि ती पद्धत म्हणजे आपली जी चेतना आहे, ही चेतना सदैव
एका गोष्टीवरनं दुसऱ्या गोष्टीवर असते, ती दुसऱ्यावरनं तिसऱ्यावर असते. हा कॉन्टिन्युअस जो स्ट्रीम आहे त्या स्ट्रीम फ्लोला, त्या प्रवाहाला, चेतनेच्या प्रवाहाला रेग्युलेट करणं, त्याला दिशा देणं म्हणजे समाधी आहे. For those who have not trained their mind, they often assume that peace is a kind of relaxation. It's a kind of relaxation. जर ही भूमिका आपली तयार नसेल तर आपण ध्यानातनं मिळालेलं जे मनाची स्थिरता आहे त्याचा वापर आपण मन असं शांत रिलॅक्स झालं याच्यासाठी वापरू शकतो, आणि तो फार मोठा असा ट्रॅप आहे. This is why when many people meditate and their minds become relaxed, they become sleepy. आणि त्याच्यामुळे बरेच लोक जे ध्यान करतात त्यांचं मन स्थिरावतं, आणि स्थिर झाल्यानंतर लगेच त्यांची जी आहे घोरण्याचा आवाज येऊ शकतो, म्हणजे ते झोपी जाऊ शकतात. This is because they assume that this relaxation is the goal. This is peace. In fact, the key feature is mindfulness. And if you let go of your mindfulness, when your mind becomes more relaxed, you fall asleep. This is not samadhi. This is not the path. बरेच लोक झोपायसाठी ध्यानाचा सराव करतात, पण भंतेजी म्हणतात की झोपेसाठी ध्यानाचा सराव करणं काही उपयुक्त नाही. तर झोप याच्यासाठी लागते आपली की मनावर असलेला आपला जो ताबा आहे तो सुटला, किंवा मनाकडे पाहण्याचं आपली जी भूमिका आहे ती भूमिका आपण विसरलो तर नक्की झोप लागते. त्यामुळे माइंडफुलनेस हा इंग्रजी शब्द आपण सती हा पाली शब्द आहे माइंडफुलनेससाठी, आणि ह्या सतीसाठी आपल्याला ध्यान सराव जो आहे तो वारंवार करावा लागतो, आणि ती सती म्हणजे जे माइंडफुलनेस आहे. Excuse me. The word Buddha means awake. तथागत म्हणतात की जागृत असणं. All the meditation techniques are means of awakening the mind. And we begin by being awake to an in-breath, awake to an out-breath, and awake to whatever is appearing in our minds. It's that wakefulness, that clarity of mind, sharpness of mind, which is the heart of meditation, not gaining some special state of calm. तर तथागतांनी सांगितलेल्या सगळ्या ध्यान पद्धतीचा एकच उद्देश आहे, तो म्हणजे जागरूकता, मनाची जागरूकता ठेवणं. आणि ह्या जागरूकतेसाठी आपल्याला प्रयत्न करावे लागतात. तर कोणी म्हणत असेल मला रिलॅक्स होण्यासाठी ध्यान करायचं आहे, तर ती बाब तथागतांनी सांगितलेली नाही. तथागतांना आपण जागृत, एनलाइटन आणि जागृत असा अवेकन असा व्यक्ती आपण म्हणतो. तर प्रत्येक ध्यान जे आहे, जसा श्वास मी घेतला, आत घेतला, श्वास बाहेर सोडला, याच्याविषयी माझी जागरूकता असणं म्हणजे ध्यान होय. I have been referring to the Eightfold Path as technology, as spiritual technology. But another very useful way of understanding the Eightfold Path is to refer to it as an education system. It is the most complete and effective and profound education system the world has ever seen. आता भंतेजी आर्य अष्टांगिक मार्गाचा उल्लेख करत आहेत. ते म्हणत आहेत की आता आपण टेक्नॉलॉजी तथागतांची काय आहे त्याच्याविषयी थोडं जाणून घेऊ. तर आर्य अष्टांगिक मार्ग ही फक्त टेक्नॉलॉजीच नाही, तर हा शिकण्याचा पूर्ण एक परिघ आहे. ह्या परिघामध्ये आपण शिक्षण घेऊ शकतो. तर आर्य अष्टांगिक मार्ग ह्या आपल्या पद्धतीने
हा हा पूर्ण असा वर्तुळ आहे, तो परिघ आहे. या परिघामध्ये आपण राहून आपल्या जीवनामध्ये आमूलाग्र बदल करू शकतो. This is why Buddhism is so confusing to people from other religions. And people from Western countries would say, Buddhism, is it religion? No, it's philosophy or way of life or something. Because they are assuming that their understanding of religion is the universal template. So the religions that grew up in the Middle East are essentially belief systems. आता जगभरामध्ये बौद्ध धर्माचा प्रसार झाला आहे, पण लोकांना असं वाटतं की बुद्धाने सांगितलेला धर्म हा धर्म नाही, हे एक फिलॉसॉफी आहे, ही एक आपली राहण्याची पद्धत आहे. कारण त्यांना असं वाटतं की याच्यामध्ये सगळं काही जे आहे ते करण्यासारखं आहे, टेक्निक आहे आणि हे युनिव्हर्सल आहे, सगळ्यांना भेटण्यासारखं आहे. त्यामुळे याच्यात काही असं त्यांना बिलीफ सिस्टम म्हणजे कुठे श्रद्धा ठेवायचं स्थान, श्रद्धा अशी असायला पाहिजे, तशी असायला पाहिजे, अशा प्रकारचा जो व्यूहरचना आहे ती सापडत नाही. त्यामुळे ते बुद्ध धर्माला हा जो आहे एक धर्म म्हणून त्यांना तो डिफाईन करण्यामध्ये त्रास होतो. But what people mean when they say that is Buddhism is not a religion. What they mean is it's not a religion according to my definition. So maybe we would ask, well, why should I accept your definition of a religion? तर काही जण म्हणतात की रिलिजनची धर्माची डेफिनेशन ही माझी वेगळी वैयक्तिक डेफिनेशन आहे, त्यामुळे मी तुमची डेफिनेशन कशाला ऐकू. तुम्ही म्हणत असाल बुद्ध धर्म हा धर्म आहे, तरी सुद्धा माझ्या मताने तो धर्म नाही. तर माझ्या धर्माची डेफिनेशन ही असल्या प्रकारची आहे जिथे असे रिच्युअल्स झाले पाहिजेत, ह्या पद्धती असल्या पाहिजेत, ह्या बिलीफ सिस्टम असल्या पाहिजेत. So I would say that Buddhism is a religion, but it's a different family of religion, or maybe a different species of religion. मग धर्मांना समजा एका व्यक्तीचं रूप दिलं तर वेगवेगळ्या प्रकारच्या जशा व्यक्ती असतात त्यांना आपण स्पेशीज म्हणतो. तर बुद्ध धर्म सुद्धा असल्या वेगळ्या प्रकारचा धर्म आहे, वेगळा स्पेसीज आहे असं भंतेजींचं म्हणणं आहे. It is not in the belief system family of religion from the Middle East. It is an education system religion from India. तर बिलीफ सिस्टम विश्वास ठेवणारी जी पद्धत आहे त्याच्यावर आधारलेला धर्म म्हणजे बुद्धिझम नाही, तर बुद्धिझम म्हणजे शिक्षणावर आधारित असलेला धर्म हा म्हणजे बुद्धिझम आहे. So in the education system of religion, Buddhism, our identity is student of life, student of experience. We are learners. We become fully human, fully Buddhist through our devotion to learning from experience. मग मी बुद्ध आहे असं म्हणणं हे काही आपल्या प्रणालीमध्ये बसता येत नाही. आपला धर्म बुद्ध धर्म हा वेगळ्या कॅटेगरीचा आहे. तिथे लर्निंग म्हणजे मी किती शिकतो त्याच्यावर मी किती बुद्ध आहे त्याचं मापदंड त्याच्यावर ठरतं. त्यामुळे मी प्रत्येक वेळेस हा स्टुडंट किंवा मग शिक्षण घेत असायला पाहिजे, त्याच वेळेस मी तो बुद्ध होऊ शकतो. So if we can accept this interpretation, the question is, if we are all learners, we are students of life, where is the classroom? मग प्रश्न येतो, मी समजा स्टुडंट असेल किंवा मी शिक्षा ग्रहण करत असेल तर एक क्लासरूम पाहिजे. ती क्लासरूम कुठे आहे? And the answer is, the classroom is not in a temple, in a monastery, in a forest even. The classroom is the present moment. Whenever you are, wherever you are, whoever you are with, if your mind is in the present moment, you are in the classroom. You can
learn true Buddhism. मग आता त्या प्रश्नाचं उत्तर असं आहे की जे शिक्षण आपण घेतोय त्याच्यासाठी अशा 4 भिंतीचं क्लासरूम नाही आहे किंवा तुम्हाला कोणत्या विहारात जायचंय किंवा टेम्पलमध्ये जायचंय किंवा कुठे जायचं ते तुमचं क्लासरूम नाही. तर क्लासरूम हा आत्ताचा क्षण आहे. जो आत्ताचा क्षण आहे तोच तुमचा क्लासरूम आहे, तोच तुमची शाळा आहे. This is why we practice mindfulness, because mindfulness is the tool which enables us to be present in the present moment. तर सती हा एक खूप मोठा आपल्याकडे टूल अवजार आहे की ज्याच्यामुळे आपण आत्ताच्या परिस्थितीत आत्ताच्या क्षणात राहू शकतो. When we have mindfulness in the present moment, we are living in the real world. जर आपण आत्ताच्या घटकेला समजा स्मृतीत असू किंवा मग आपली सती आपण प्रॅक्टिस करत असू तर ह्याच क्षणाला आपण आपल्या जीवनातला जो क्षण आहे तो एन्जॉयबल क्षण म्हणजे सगळ्यात आनंदी असा क्षण बनवू शकतो. So many people are maybe doubting, how is it possible to be in the present moment all the time? You know, we have to use our experience from the past. We have to use our memories. We have to make plans for the future. We have to prioritize. Is it really practical to be in the present moment all the time? बऱ्याच लोकांना असं वाटतं की प्रेझेंट मुवमेंट मध्ये राहायचं म्हणजे काय, आपला इतिहास विसरायचा, ते सगळं जे आपण करून ठेवले प्लॅनिंग करून ठेवली आहे भविष्याची ते सगळं विसरायचं का? प्रेझेंट मुवमेंट म्हणजे काय, म्हणजे आत्ताच जे आहे तेच फक्त लक्षात ठेवायचं आणि बाकीचं सगळं सपाट. Here we have to understand that the present moment does not exclude the past and the future, it includes them. मग एक आपल्याला असं म्हणायला हरकत नाही की प्रेझेंट मुवमेंट हा इतिहासाने जन्म दिलेला मुवमेंट आहे आणि याच्यामुळे फ्युचर हे तयार होणार आहे. त्यामुळे प्रेझेंट मुवमेंट हा पास्ट आणि फ्युचरचा दोघांचाही सार आहे. So what exactly is the past as a direct experience? If you're in the real world, what I mean by real world is direct experience. And the direct experience of the past is memory. A memory that rises and passes away. तर पास्ट म्हणजे भूतकाळ जो आहे तो भूतकाळ म्हणजे काय, तर त्या भूतकाळातनं आपल्या मनावर जे मेमरी जी आहे, जी आपली स्मरणशक्ती आहे, ती स्मरणशक्तीमध्ये जे तयार झालेली आहे ती आपल्या इतिपासून झाली आहे. म्हणजे आपल्या पूर्वाच्या काळात आपण जे कर्म केले, आपण ज्या गोष्टी केल्या त्याच्यामुळे आपलं जे स्मरण जे आहे ते तयार झालेलं आहे. And similarly, the future. In your direct experience, what do we mean when we say the future? We mean thought. We mean imagination. Thought and imagination arising and passing away in the present moment is our future. मग आपल्याला विचारलं की भविष्य म्हणजे काय आजच्या घटकाला, तर त्याच्यामध्ये तुम्हाला किंवा मला असं फ्युचरमध्ये अशी प्लॅन्स असणार आहेत, मी असं असणार आहे, हे एक प्रकारचं इमॅजिनेशन जे आहे, एक प्रकारची कल्पना जी आहे ती कल्पना आपण करतो म्हणजे फ्युचरमध्ये आहे असा आपल्याला भास होतो. तर स्मरणशक्ती आणि कल्पना ह्या दोन्ही ज्या आहेत ह्या मनाच्या फॅकल्टी आहेत. So when we are in the present moment with mindfulness, then we have some problem and we realize we need to use memory of the past to help to solve the difficulty in the present. Our mind is in the past, but we have the mindfulness. This is memory. This is memory appearing in the mind right now. We can prioritize, we can plan for the future in the present moment because we know this is a mental activity occurring right now. तर सध्याच्या क्षणाला आपण जेव्हा भूत
भूतकाळात झालेल्या गोष्टींचं स्मरण करतोय ते सध्याच्या क्षणाला याच्यासाठी करतोय की त्याला आपण मेमरी म्हणून, स्मरण म्हणून त्याचा उपयोग करून घेतोय. आणि त्याचप्रमाणे भविष्यामध्ये जे प्लॅन्स आहेत, भविष्यामध्ये ज्या कल्पना आहेत, त्या कल्पना सुद्धा आपण आत्ता प्रेझेंटमध्ये टेस्ट करतोय. तर त्या कल्पना सुद्धा मनाने दिलेला एक फार मोठासा टूल आहे, अवजार आहे. तर ते आपण आता ह्या क्षणाला यूज करतो. त्यामुळे प्रेझेंट मोमेंट हे अति महत्वाचं आहे. So many people these days talk about in busy life finding quality time with their family. बरेच लोक म्हणतात की आम्हाला आमच्या कुटुंबासोबत क्वालिटी टाइम घालवायचा आहे, त्यांच्यासोबत चांगला हसत खेळत जीवन जगायचं आहे. But meditation means having quality time with yourself. पण मेडिटेशन म्हणजे क्वालिटी टाइम हा स्वतःसोबत घालवण्याचा हा उपयुक्त जो वेळ आहे, तो वेळ त्याच्यामुळे आपण आनंदी होऊ शकतो. So when you stop, then you find that insights come up in your mind. Maybe you think, oh, I made such a big thing of this issue. In fact, it's such a small thing. And sometimes we think, oh, this small thing that I keep putting off, actually this is a big thing. So we can weigh up the issues in our lives much more reliably when we create the space, inner space of mindfulness. मग जेव्हा आपण स्वतःला वेळ देतो आणि त्या घटकेला म्हणजे आता समोर असलेली घटकेसोबत आपण एकजूट होतो, तेव्हा आपण काय करतो, तर तेव्हा आपण विश्लेषण करतो. ही गोष्ट मी छोटीशी समजली होती, ती एवढी मोठी होणार होती हे मला माहित नव्हतं. ही मोठी गोष्ट आहे, ही छोटीशीच होती, तिचा मला त्रास होत होता, पण ही छोटीशी गोष्ट आहे. त्यामुळे मी आपल्या मनात एक तराजू तयार करतोय. So developing this inner skills, life skills, through giving time to look within and learn from experience, means that even if we are walking 8 hours in a straight line, we can make sure that we don't deviate even by 1 degree. मग माइंडफुलनेस किंवा सती प्रॅक्टिस जी आहे, जी सराव आहे, तर त्या सरावामध्ये आपण प्रत्येक वेळेस आपल्या मनाला हे सांगत असतो की आताची जी परिस्थिती आहे ती त्या परिस्थितीमध्ये मी काय काय गोष्टींचं मूल्यमापन केलं आहे, कोणत्या कोणत्या गोष्टी भूतकाळातल्या, कोणत्या भविष्यातल्या, आणि माझ्या आतमध्ये ज्या गोष्टी चालू आहेत त्यांना मी बाहेर काढून त्यांचं निरीक्षण करू शकतो. तर ही जी बाब आहे, ती बाब ही माइंडफुलनेस तयार करणारी आहे आणि याच्यामुळे मी माझ्या जीवनामध्ये आमूलाग्र बदल करू शकतो. And so I would like to end my course at this point. आणि